राज्यघटनेने प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. कुणी कसे कपडे घालावे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि राहिला मुद्दा धार्मिक तेचा किंवा मंदिरांचा, मंदिरामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक येत असतात आणि हे त्यांच्या परीने ते कपडे परिधान करत असतात. त्यामुळे कुठले कपडे उत्तेजक आहेत किंवा कुठले अशोभनीय आहेत हे ठरवण्याचा मंदिर संस्थानांना अधिकार नाही. आणि जे कोणी भक्त मंदिरामध्ये येत असतात ते भक्तिभावाने येत असतात. त्यामुळे त्या भक्तिभावाने जे येतात, ज्या श्रद्धेने येतात, त्या श्रद्धेकडे आपण पाहिलं पाहिजे. त्यांच्या कपड्यांकडे अजिबात नाही. त्यामुळे कोणी जर असेल तर कोणी कदाचित शॉर्ट कपडे घालत असेल तो त्यांचा दररोजचा कपडे घालण्याचा भाग असू शकतो. कोणी साडी नेसत असेल, कोणी पंजाबी ड्रेस घालत असेल, आदिवासी भाग असेल किंवा अनेक शेतकरी असेल, गुडघ्याच्या वर जे आहे ते नऊवारी साडी घालतात, खाकी पॅन्ट जी आहे त्या अनेक पुरुष जे आहे ते गुडघ्याच्या वर घालतात. मग त्यांना असभ्य म्हणता येणार नाही, अशोभनीय म्हणता येणार नाही. त्यामुळे तुळजापूरच्या संस्थानाने लावलेला बोर्ड जो आहे तो पूर्णपणे संविधानानं दिलेल्या व्यक्ती स्वातंत्र्याचा अपमान करणारा आहे. तातडीनं हा बोर्ड काढावा, नाहीतर आम्हाला तिथे जाऊन हा बोर्ड काढून टाकावा लागेल. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.